पुढे छान आहे दगड. पण हे मस्त वाटतंय ना. दवाया था चलिए कुछ ना कहो सुनते और वो भी कुमार शानू की आवाज में ओनली ऑन द G9 शो एंड दिस इज अ बॉलीवुड आज ये चेक है स्टोरी डाउन. फायनली आम्ही पोहोचलो आता भावली वॉटरफॉलला. चला जरा आता पुढे जाऊन बघूया. वॉटरफॉल तिकडे पण तिकडे बघा ते तिथं वर. गरम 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 ले लो पोंगा ले लो पोंगा ले लो चला गरम 10 में पोंगा चलो बा 10 में सुखा ले लो वाटवते थोडं साधं सारा घेतला नाही इथे डॅमवरती आलोय आम्ही. इकडे
इथे खूप गर्दी असल्यामुळे आम्ही काय आतमध्ये जात नाही. पण इथे एक छोटा पण आहे वॉटरफॉल. इथे मागे तुम्ही बघू शकता एक मिनी वॉटरफॉल आहे. तर तिथे आलो आम्ही. इकडे बघू शकता पूर्ण फॉगी असं वातावरण झालं. फक्त बघा काही दिसत नाही आहे नीटच्या, पण छान झालं आहे वातावरण. इथे असं भावली वॉटरफॉल आहे आणि इकडे खूप गर्दी आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या पाण्यात उतरलो नाही आणि पाण्याचा फ्लो पण खूप जास्त आहे, सो रिस्की आहे. तर आता आम्ही निघतो आहे घरी जायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.